characters selected for the 5 kingdom classification system. सेल टाईपच्या बेसिसवर प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक, मोड ऑफ न्यूट्रिशनच्या बेसिस युनिसेल्युलर आणि मल्टीसेल्युलरच्या बेसिसवर टोटल किंगडम तयार झाले किती? 3. त्यानंतर सेल टाईप मध्ये 2 टाईपच्या सेल सांगितल्या होत्या, आठवा काय थोडं? 2 टाईपच्या सेल्स, प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक सेल्स. Prokaryotic cell which do not have the membrane bound cell organelles. सेल ऑर्गेनेल प्रेझेंट आहेत, बरोबर आहे, पण नॉन मेम्ब्रेनस टाईपचे सेल ऑर्गेनेल प्रेझेंट असलेली सेल आहे, बरोबर आहे. तर याच RH विटेकरच्या क्लासिफिकेशन सिस्टीमचा आपण जर क्लॅडोग्राम ड्रॉ केला, एक फायलोजेनेटिक रिलेशनशिप एस्टॅब्लिश करणारा डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन जर आपण त्याचं केलं तर सिम्प्लिसिटी टू कॉम्प्लेक्सिटी, सिंपल टाईपच्या ऑर्गॅनिझम पासून कॉम्प्लेक्स टाईपचे ऑर्गॅनिझम फॉर्म कसे झालेले आहेत या पर्टिक्युलर क्रायटेरियाला एक्सप्लेन करणारा क्लॅडोग्राम आपल्याला आज ड्रॉ करायचा. क्लॅडोग्राम इज सिम्पली अ डायग्राम विच रिप्रेझेंट अ क्लासिफिकेशन. तर पहा, सर्वात अगोदर अर्थचं फॉर्मेशन झाल्यानंतर, आफ्टर द फॉर्मेशन ऑफ अ अर्थ, अ सिंगल सेल्ड organisms which show a primitive or very simple type of organization शो करणारे ऑर्गॅनिझम्स काय झाले, इनिशियली अर्थवर तयार झाले. ज्या पर्टिक्युलर ऑर्गॅनिझमला ऑल दीज ऑर्गॅनिझम्स आर इन्क्लुडेड इन द किंगडम मोनेरा, बरोबर आहे. मोनेरा नावाचा किंगडम आहे, या मोनेरा नावाच्या किंगडम मध्ये आपण त्या ऑर्गॅनिझमला इन्क्लूड केलं. त्याच्यानंतर मोनेरा नावाच्या ऑर्गॅनिझम पासून काय झालं पुढे, एक थोडेसे हायली इव्हॉल्व्ड टाईपचे थोडंसं कॉम्प्लेक्स ऑर्गनायझेशन असणारे, कॉम्प्लेक्स ऑर्गनायझेशन, सेलचं ऑर्गनायझेशन. बोथ these organisms are unicellular but exhibit a 2 types of cellular organization. One organism exhibit only a non-membranous cell organelle, while the membranous as well as non-membranous cell organelle is present in the complex organism which are included in the kingdom Protista. Then from this Protista, बरोबर आहे, प्रोटिस्टा मध्ये बेसिकली 3 टाईपचे प्रोटिस्ट ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट होते. ज्या 3 टाईपच्या प्रोटिस्ट ऑर्गॅनिझम्स पासून 3 डिफरंट किंगडम मध्ये इन्क्लूड केलेले 3 डिफरंट टाईपचे ऑर्गॅनिझम्स आपण फॉर्म केलेले आहेत. जसं पहा, काय सांगितलं आपण, प्रोटिस्टा मध्ये जे प्लांट लाईक प्रोटिस्ट आहेत, ऍक्च्युअल क्लासिफिकेशन सिस्टीम आज आपण स्टडी करत पहा RH विटेकरची. काल आपण क्रायटेरिया स्टडी केले, आणखी सुद्धा काही क्रायटेरिया आपल्याला स्टडी करायचे आहेत, पण आपण जसं जसं ही क्लासिफिकेशन सिस्टीम स्टडी करत जातो तसं त्या पर्टिक्युलर क्रायटेरिया बद्दल सुद्धा आपण डिटेलमध्ये डिस्कस करू. एकदाच क्रायटेरिया सगळे सांगितल्यानंतर तुम्हाला कन्फ्युजन होईल, त्याच्यामुळे आपण एंटायर क्रायटेरिया एकाच सेम लेक्चरमध्ये कंप्लीट करणार नाही. तर ही जी आपण इथे एक लाईन ड्रॉ करायला, दिस लाईन इंडिकेट द ओरिजिन ऑफ लाईफ, त्याच्यानंतर आणखीन एक लाईन ड्रॉ करायची आपल्याला, एक हॉरिझॉन्टल लाईन आपण ड्रॉ करायला. 2 पर्टिक्युलर लाईन्स या क्लॅडोग्राम मध्ये आपण ड्रॉ करायला, एक हॉरिझॉन्टल आणि एक लाईन ड्रॉ केली आपण वर्टिकल. हॉरिझॉन्टल लाईन indicate the time of origin of life on the earth after the formation of earth, how the primitive organisms or how the cellular organization or cellular organisms are formed on the earth. तो जो पर्टिक्युलर ड्युरेशन आहे, तो पर्टिक्युलर ड्युरेशन हॉरिझॉन्टल लाईन इंडिकेट करायली. अँड द वर्टिकल लाईन विच इज ड्रॉन अगेन्स्ट द हॉरिझॉन्टल लाईन, जी वर्टिकल लाईन आपण ड्रॉ करायलो, या वर्टिकल लाईनला आपण जसं ग्राफ मध्ये, इन केस ऑफ ग्राफ वी ड्रॉ अ x and y axis. X axis and y axis are
अगेन्स्ट द ईच अदर, बरोबर आहे, दे क्रॉस विथ ईच अदर ॲट अ पर्टिक्युलर पॉइंट. तसं ह्या दोन्ही डायग्राम सुद्धा, या दोन लाईन सुद्धा, टू लाईन्स विच आर ड्रॉ इन RH Whittaker classification system or a cladogram are indicating the two different terms. Cladogram, diagrammatic representation of a RH Whittaker's classification system. तर पहिला ऑर्गॅनिझम तयार झाला ज्याला आपण इन्क्लूड करतो या मोनेरा नावाच्या किंगडम मध्ये. मोनेराचं इव्होल्युशन होऊन, मोनेरामध्ये काही मॉडिफिकेशन्स होऊन मोनेरा पासूनच एक दुसऱ्या टाइपचं किंगडम, एक सेकंड टाइपचा ऑर्गॅनिझम्स तयार झाले. These organisms are commonly termed as protist and included in the kingdom Protista. And from the Protista or from the protist which are of three type: plant-like protist, त्याच्यानंतर सेकंड टाइपचे आहेत ॲनिमल लाईक प्रोटिस्ट, आणि थर्ड टाइपचे आहेत ज्याला आपण म्हणतो फंजाय लाईक प्रोटिस्ट. प्लांट, ॲनिमल आणि फंजाय लाईक प्रोटिस्ट असे बेसिकली तीन सब डिव्हिजन्स, तीन सब ग्रुप, बरोबर आहे. किंगडम नंतर आपण डिव्हिजन जो कन्सिडर करतो तसे या प्रोटिस्टामध्ये आपल्याला तीन डिव्हिजन पाहायला मिळतात. प्लांट लाईक प्रोटिस्ट, प्लांट लाईक, त्याच्यानंतर ॲनिमल लाईक आणि फंजाय लाईक. तीन टाइपचे प्रोटिस्ट होते. या तीन टाइपच्या प्रोटिस्ट पासून पुढे इव्होल्युशनच्या तीन सेपरेट लाईन ड्रॉ करून, बरोबर आहे, प्लांट लाईक प्रोटिस्ट पासून एक सेपरेट लाईन ड्रॉ करून आपण त्याच्यापासून पुढे किंगडम प्लांटी तयार करणार आहे. ॲनिमल लाईक प्रोटिस्ट पासून एक सेपरेट इमॅजिनरी इव्होल्युशनरी लाईन ड्रॉ करून आपण ॲनिमल तयार करणार किंवा ॲनिमलचं फॉर्मेशन होणार आहे. आणि फंजाय लाईक प्रोटिस्ट पासून पुढे फंजाय नावाचा किंगडम तयार होणार आहे. समजलं इथपर्यंत? मोनेरा प्रोटिस्टामध्ये बेसिकली तीन टाइपचे प्रोटिस्ट ऑर्गॅनिझम्स आहेत. दिस थ्री प्रोटिस्ट ऑर्गॅनिझम on the evolution or by the process of evolution will form a three different types of organism which are now exist on the earth. Entire these organisms are exist on the earth, but the advanced or evolved types of organisms are included in upper three kingdom. If we give the number primitive to advanced आपण जर नंबर दिला तर 1, त्याच्यानंतर 2, 3, 4, 5. लक्षात इथपर्यंत कळाले? तर प्लांट लाईक प्रोटिस्ट पासून किंगडम प्लांटी, ॲनिमल लाईक प्रोटिस्ट पासून किंगडम ॲनिमेलिया आणि फंजाय लाईक प्रोटिस्ट पासून किंगडम फंजाय. मोड ऑफ न्यूट्रिशन आपण ऑर्गॅनिझमचा ड्रॉ केला. ओरिजिन ऑफ लाईफ अँड दिस लाईन इंडिकेट द इव्होल्युशन ऑफ लाइफ. ओरिजिन अँड इव्होल्युशन, ओरिजिन फॉर्मेशन आणि इव्होल्युशन मॉडिफिकेशन. इव्होल्युशन ऑफ लाईफ सिंपली आपण त्याला कन्सिडर करू शकतो मॉडिफिकेशन और इट इज ऑल्सो कन्सिडर्ड ॲज द चेंज इन देअर नॉर्मल स्ट्रक्चर. त्या पर्टिक्युलर ऑर्गॅनिझमचं जे नॉर्मल स्ट्रक्चर आहे त्या नॉर्मल स्ट्रक्चरमध्ये चेंज होऊन तीन डिफरंट टाइपचे ऑर्गॅनिझम्स काय व्हायले, तयार व्हायले. प्लांटी, ॲनिमेलिया अँड फंजाय. पूर्ण एंटायर 5 किंगडम्स जे आहे ते 5 किंगडम सध्या अर्थवर एक्झिस्ट करतात, पण प्रिमेटिव्ह आणि ॲडव्हान्स मध्ये फक्त आपल्याला त्यांच्या डिफरन्स पाहायला मिळते. इव्होल्युशनच्या प्रोसेसनं नवीन स्पीसीज फॉर्म होतात, पण ज्या प्रायरली फॉर्म झालेल्या स्पीसीज आहेत, द स्पीसीज विच आर प्रायरली फॉर्म ड्युरिंग द कोर्स ऑफ इव्होल्युशन आर नॉट एलिमिनेटेड फ्रॉम दिस टोटल नंबर ऑफ स्पीसीज. बरोबर आहे? जसं आपण कन्सिडर करू की ह्युमन बिईंग पासून एखादी नवीन ह्युमन बिईंगची स्पीसीज तयार झाली तर ह्युमन बिईंग सुद्धा एक्झिस्ट करतात आणि त्यांचे पुढचे जे नवीन स्पीसीज आहे ती स्पीसीज सुद्धा एक्झिस्ट करते. जसं आपण पाहतो ह्युमन बिईंग्स अँड मंकीज आर ओरिजिनेटेड फ्रॉम द एप लाईक मंकीज. आपण सांगतो ह्युमन बिईंग्स आणि मंकीजचे कॉमन अँसेस्टर्स आहेत. बरोबर आहे? एका कॉमन अँसेस्टर पासून आपण आपल्या दोन स्पीसीज काय झालेल्या आहेत, इव्हॉल्व्ह झालेल्या आहेत. जशा दोन स्पीसीज आपण सांगतो, एक सांगतो आपण कशाची,
ह्युमन बिंगची आणि दुसरी स्पीसीज आहे मंकीजची. होमो सॅपियन सॅपियन ह्युमन बिंगची स्पीसीज आहे आणि आणखीन एक स्पीसीज तयार झालेली आहे जी स्पीसीज मंकीजची. बरोबर आहे. आता मंकीज सुद्धा सध्या अर्थवर एक्झिस्ट करतात. with monkeys human being also exist on the earth and the ancestors of this both organism, that is the ape like monkeys will also exist on the earth. म्हणजे इनिशियल स्पीसीज सुद्धा एक्झिस्ट करते. सध्या प्रेझेंट असलेल्या ज्या नवीन स्पीसीज फॉर्म झाल्या ती स्पीसीज सुद्धा काय करते एक्झिस्ट करत असते. तसं मोनेरा मधले सुद्धा ऑर्गॅनिझम एक्झिस्ट करतात, प्रोटिस्टा मधले सुद्धा ऑर्गॅनिझम एक्झिस्ट करतात आणि प्रोटिस्टा पासून तयार झालेले जे 3 डिफरंट किंगडम्स आहेत या तिन्ही डिफरंट किंगडम मधले ऑर्गॅनिझम सुद्धा अर्थवर एक्झिस्ट करतात. नाहीतर तुम्ही काय कन्सिडर करताल बा की मोनेरा पासून प्रोटिस्टा तयार झाला, मोनेरा गेला कुणीकडे गायब झाला. बरोबर आहे, फेकून दिला त्याला आपण. प्रोटिस्टा तयार केला, प्रोटिस्टा पासून पुढे प्लांट तयार केले, अॅनिमल तयार केले, फंजाय तयार केले, प्रोटिस्टा गायब. तसा तो एलिमिनेट होत नाही. इट इज स्टिल प्रेझेंट ऑन द अर्थ बट ऍट अ प्रिमेटिव्ह फॉर्म ऑर ऑन इट्स सिंपल फॉर्म. बरोबर आहे. आणि त्या सिंपल टाईपच्या ऑर्गॅनिझम पासूनच पुढे हे इव्हॉल्व टाईपचे किंवा ऍडव्हान्स टाईपचे ऑर्गॅनिझम तयार झालेले आहेत. समजलंय. तर मोनेरा, प्रोटिस्टा, फंजाय, प्लांटी, ॲनिमेलिया 5 किंगडम जे आहेत या किंगडम मध्ये कॅरेक्टर्स जर आपण त्यांचे बेसिक पाहिले तर बेसिक कॅरेक्टर मध्ये पहा मोनेरा इन्क्लूड दी युनिसेल्युलर प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम. इट इन्क्लूड दी युनिसेल्युलर prokaryotic organism. Protista include unicellular eukaryotic organisms and entire these 3 kingdom plantae, animalia and fungi include the multicellular eukaryotic organisms. फक्त एक कन्फ्युजन, एक डाऊट आपल्याला किंगडम प्लांटी मध्ये पाहायला मिळते. तो डाऊट लक्षात ठेवायचा आहे, तो प्रॉब्लेम एक लक्षात ठेवायचा आहे की या RH विटेकरच्या क्लासिफिकेशन सिस्टीम नुसार मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम्स आपण किंगडम प्लांटी मध्ये प्लेस केलेले आहेत. पण या किंगडम प्लांटी मध्ये एका ग्रुप मध्ये जसं आपण पाहतो डिव्हिजन आल्गी जो आहे, डिव्हिजन आल्गी, दिस डिव्हिजन आल्गी इन्क्लूड बोथ युनिसेल्युलर ॲज वेल ॲज दी मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. मग हे कसं पॉसिबल आहे? तुम्ही तर सांगायला पण सर मल्टीसेल्युलर असले पाहिजे आणि युकॅरियोटिक असले पाहिजे तरच आपण त्याला आयदर किंगडम प्लांटी, ॲनिमेलिया किंवा फंजाय मध्ये इन्क्लूड करतो. पण इथं तर काय व्हायलंय, इथं प्लांटी मध्ये युनिसेल्युलर सुद्धा ऑर्गॅनिझम्स आहेत किंवा मल्टीसेल्युलर सुद्धा ऑर्गॅनिझम्स आहेत. किंगडम प्लांटी मध्ये आल्गी जो डिव्हिजन आहे, दिस डिव्हिजन आल्गी consisting of 2 types of organism, that is the unicellular and multicellular, which show or which exhibit the mode of nutrition, that is the autotrophic mode of nutrition. काय त्याच्यामध्ये autotrophic mode आहे न्यूट्रिशनचा आणि ग्रीन कलरचे आहेत. आणि जनरली ग्रीन कलरचा जो ऑर्गॅनिझम आहे ज्याचा ऑटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन आहे अशा ऑर्गॅनिझमला आपण या किंगडम प्लांटी मध्येच प्लेस करतो. मग किंगडम प्लांटी मध्ये प्लेस केलं तर कसं पॉसिबल आहे? क्लासिफिकेशन करेक्ट आहे का? इज इट करेक्ट टू प्लेस द युनिसेल्युलर आल्गीज इन किंगडम ऑफ प्लांटी? बरोबर आहे का ते रे? किंगडम प्लांटी मध्ये आल्गीला, युनिसेल्युलर आल्गीला ठेवणं दिसणं झालंय का तुम्हाला? देवडे, देवडे, इज इट क्लिअर? दिसायला का सगळ्यांना बरोबर? बर, गुड. हा, क्वेश्चन विचारला तुम्हाला की किंगडम प्लांटी मध्ये आपण काय केलेलं आहे, युनिसेल्युलर आल्गीज सुद्धा आणि मल्टीसेल्युलर आल्गीज सुद्धा प्लेस केले. मग युनिसेल्युलर आल्गीज जर आपण किंगडम प्लांटी मध्ये प्लेस करत असतो तर या 3 किंगडमचे जे जनरल कॅरेक्टर्स आहेत, काय जनरल कॅरेक्टर सांगितला? दीज ऑर्गॅनिझम शुड बी मल्टीसेल्युलर अँड युकॅरियोटिक. मग मल्टीसेल्युलर आहेत का सगळेच या 3 किंगडम मधले रे?
किंगडम फंजाय मध्ये, ॲनिमेलिया मध्ये आणि प्लांटी मध्ये कोणत्या टाईपचे ऑर्गॅनिझम प्लेस करायला पाहिजे? मल्टीसेल्युलर आणि युकॅरियोटिक. अल्गीज मध्ये क्लोरेला नावाची जी अल्गी आहे, क्लोरेला, this chlorella is a unicellular alga which is placed in kingdom plantae, which is placed in the kingdom plantae. मग किंगडम प्लांटी मध्ये हे प्लेस करणं बरोबर आहे का? कारण किंगडम प्लांटी कोणत्या ऑर्गॅनिझमचा ग्रुप आहे? इट इज अ ग्रुप ऑफ मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक ॲटोट्रॉपिक ऑर्गॅनिझम. मल्टीसेल्युलर eukaryotic and autotrophic organism. उत्तर सांगा पटकन. प्लेस करता येईल का आपल्याला तिथं? तर पहा काय माहिती आहे का, it is a single exception, it is a single exception to the RH Whittaker classification system. RH Whittaker च्या क्लासिफिकेशन सिस्टम मध्ये तसे दोन किंगडम मध्ये आपल्याला एक्सेप्शन पाहायला मिळतात. कोणत्या कोणत्या दोन किंगडम मध्ये एक्सेप्शन पाहायला मिळतात? या किंगडम फंजाय मध्ये एक आणि किंगडम प्लांटी मध्ये एक. किंगडम प्लांटी also include a unicellular fungi, uni as well as multicellular fungi. Kingdom Plantae also include a unicellular as well as multicellular fungi. A only kingdom which include the multicellular eukaryotic organism is a kingdom Animalia. याच्यामध्येच फक्त आपल्याला मल्टीसेल्युलर आणि युकॅरियोटिक टाइपचे ऑर्गॅनिझम पाहायला मिळतात. बरोबर आहे? ओनली मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक, युनि और मल्टी युकॅरियोटिक, युनि और मल्टी युकॅरियोटिक. समजलं इथपर्यंत? त्याच्यानंतर मोड ऑफ न्यूट्रिशन. इफ वी कन्सिडर दी मोड ऑफ न्यूट्रिशन इन दीज ऑर्गॅनिझम, मोनेरा, इट माइट बी autotrophic or heterotrophic. Some are autotrophic, other are heterotrophic. Protist, it might be autotrophic or heterotrophic. त्याच्यानंतर किंगडम प्लांटी always autotrophic. Animalia always heterotrophic. Always heterotrophic. Heterotrophic मध्येही सॅप्रोट्रॉपिक टाइपचा मोड ऑफ न्यूट्रिशन आहे. एक क्वेश्चन आहे पहा, हाऊ मेनी किंगडम इन दी RH Whittaker's classification system include the unicellular organism? How many kingdom in RH Whittaker classification system include the unicellular organism? कोणत्या कोणत्या किंगडम मध्ये युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम आहेत रे? पहा, मोनेरा युनिसेल्युलर आहे का मल्टीसेल्युलर आहेत? काउंट करा. मोनेरा मध्ये युनिसेल्युलर, प्रोटिस्टा मध्ये प्रोटिस्टा, प्रोटिस्टा युनिसेल्युलर किती झाले? 2. फंजाय काळे, फंजाय युनिसेल्युलर की मल्टीसेल्युलर? अरे फंजाय मध्ये दोन्ही टाइपचे आहेत ना, युनिसेल्युलर टाइपचे पण आहेत आणि मल्टीसेल्युलर टाइपचे आहेत, म्हणजे 3 झाले. ॲनिमेलिया ऑलवेज मल्टीसेल्युलर अँड प्लांटी युनि और मल्टीसेल्युलर. सो out of the 5 kingdom, 4 kingdom may have a unicellular organism. पण क्वेश्चन होता, हाऊ मेनी किंगडम्स इन RH Whittaker classification system
विल हॅव अ युनिसेल्युलर टाइप्स ऑफ ऑर्गॅनिझम. पूर्ण एंटायर काउंट केले आपण 4 झाले. पण पहा असा क्वेश्चन आला आणि ऑप्शन मध्ये ऑप्शन आहे, ए ऑप्शन आहे 2, बी ऑप्शन आहे 3, सी ऑप्शन आहे 4 आणि डी ऑप्शन आहे नन. 4 च्या ऐवजी इथं 5 लिहितो. आता सांगा मला, हाऊ मेनी किंगडम इन RH व्हिटेकर क्लासिफिकेशन सिस्टीम विल एक्झिबिट अ युनिसेल्युलर टाइप ऑफ ऑर्गनायझेशन. युनिसेल्युलर टाइप ऑफ सेल्युलर ऑर्गनायझेशन. किती किंगडम मध्ये युनिसेल्युलर टाइपचे ऑर्गॅनिझम प्रेझेंट आहेत? ऑप्शन आहे 2, 3, 5 यापैकी नाही. 2, 3, 5 यापैकी नाही. डी नन, नारायण 5, पाचला 5 किंगडम मध्ये युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम आहेत का काळे? बी 3, out of these only 2 kingdom has a unicellular organism. आन्सर या पर्टिक्युलर क्वेश्चनचं क्वेश्चनच्या लँग्वेज नुसार, क्वेश्चन मधल्या ऑप्शन नुसार डिपेंड करतंय. बरोबर आहे. मोस्ट करेक्ट आन्सर आपल्याला सिलेक्ट करायचं असते. तसं तर 2-3 आन्सर करेक्ट असू शकतात, पण त्याच्यापैकी मोस्ट करेक्ट आन्सर कोणतं आहे? बरोबर आहे. सगळंच बरोबर आहे, पण बरोबर मध्ये मोस्ट करेक्ट कोणतं आहे, एकदम बरोबर कोणतं आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तर युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमचे 2च किंगडम आहेत. बरोबर आहे. कोणते कोणते? कंप्लीट युनिसेल्युलर असणार आहे, मोनेरा आणि प्रोटिस्टा. बाकीच्या किंगडम मध्ये जसं आपण सांगितलं, प्लांटीमध्ये युनिसेल्युलर पण असू शकतात, मल्टीसेल्युलर पण असू शकतात, ॲनिमेलियामध्ये कम्प्लिटली युनिसेल्युलर असतात आणि फंजायमध्ये युनिसेल्युलर सुद्धा आणि मल्टीसेल्युलर सुद्धा असू शकतात. लक्षात आलं का तुमच्या? तर दोन्ही टाईपचे ऑर्गॅनिझम्स आपल्याला या फक्त 2 टाईपच्या किंगडम मध्ये आपल्याला कम्प्लिटली युनिसेल्युलर टाईपचे ऑर्गॅनिझम्स पाहायला मिळतात. Other than this or rest of the Monera and Protista, all other kingdom generally have a multicellular types of organism. Exceptionally, kingdom Plantae and kingdom Fungi may have a unicellular types of organism. आणि त्या ऑर्गॅनिझमला बाकीचे एंटायर कॅरेक्टर्स त्यांचे त्या किंगडम सोबत रिझेंबल करत असल्यामुळं these organism should have to place in the kingdom in their respective kingdom. त्यांचे जे रिस्पेक्टिव्ह किंगडम्स आहेत त्या रिस्पेक्टिव्ह किंगडम मध्येच आपल्याला त्यांना काय करावं लागेल? प्लेस करावं लागेल. समजलंय? तर ही RH व्हिटेकरची क्लासिफिकेशन सिस्टीम आहे, ज्याच्यामध्ये युनिसेल्युलर, मल्टीसेल्युलर, प्रोकॅरियोटिक, युकॅरियोटिक हे क्रायटेरिया आपण यूज करू शकतो. आणखीन एक क्वेश्चन, हाऊ मेनी किंगडम्स ऑफ अ RH व्हिटेकर क्लासिफिकेशन सिस्टीम विल हॅव अ युकॅरियोटिक टाइप ऑफ ऑर्गॅनिझम? हाऊ मेनी किंगडम्स? किती किंगडम आहेत युकॅरियोटिक ऑर्गॅनिझमचे? आउट ऑफ 5. हाऊ मेनी किंगडम बियर्स अ युकॅरियोटिक टाइप ऑफ ऑर्गॅनिझम? बोबडे 5 का? 5ला 5 मध्ये युकॅरियोटिक आहेत का? देवडे 4, 2, 4, 4, 2, 3, 4. अरे रत्ताळे, 4 किंगडम आहेत ना युकॅरियोटिक ऑर्गॅनिझमचे, फक्त एकच सोडून द्यायचा आहे. युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम इन RH व्हिटेकर क्लासिफिकेशन सिस्टीम 4. त्याच्यानंतर प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम, हाऊ मेनी किंगडम बियर अ प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम? प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम किती किंगडम मध्ये आहेत? ओनली 1. बरोबर आहे, गुड. प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझमचा एकच किंगडम कोणता? मोनेरा. हाऊ मेनी किंगडम बियर अ मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक? मल्टीसेल्युलर युकॅरियोटिकचे
तीन किंगडम आहेत. कोणते कोणते? प्लॅन्टी, फंजाय, ॲनिमेलिया. त्याच्यानंतर हाऊ मेनी किंगडम बिअर अ युनिसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम? ओनली वन, प्रोटिस्टा. हे लक्षात ठेवायचंय. लक्षात अशा टाईपचे लॉजिकल क्वेश्चन्स आपल्या एक्झाम मध्ये खूप कॉमनली विचारल्या जातात. How many kingdoms in a RH Whittaker classification system show a autotropic mode of nutrition? किती किंगडम मध्ये ऑटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन प्रेझेंट आहे? How many kingdom will exhibit the autotropic mode of nutrition? 3 2 2 3 3 3. सगळे रिपीट करत जाऊ नका, एकाचा आन्सर टाकलं की. ऑटोट्रॉपिक ऑर्गॅनिझम, ऑटोट्रॉपिक ऑर्गॅनिझम प्रोटिस्टा मध्ये प्रेझेंट आहेत, मोनेरा मध्ये सुद्धा प्रेझेंट आहेत. त्याच्यानंतर प्लॅन्टी तर कम्प्लिटली ऑटोट्रॉपिकच आहे. त्याच्यानंतर फंजाय आणि ॲनिमेलिया, फंजाय आणि ॲनिमेलिया नेव्हर ऑटोट्रॉपिक. जर आन्सर तुम्ही 3 दिला असेल तर मोस्ट करेक्ट आन्सर आहे. बरोबर आहे. त्याच्यानंतर हिट्रोट्रॉपिक ऑर्गॅनिझमचे किंगडम सांगा. हिट्रोट्रॉपिक ऑर्गॅनिझम मोनेरा मध्ये हिट्रोट्रॉपिक आहेत, त्याच्यानंतर प्रोटिस्टा मध्ये सुद्धा हिट्रोट्रॉपिक आहेत, फंजाय मध्ये हिट्रोट्रॉपिक आहेत, त्याच्यानंतर ॲनिमेलिया मध्ये हिट्रोट्रॉपिक आहेत. फक्त प्लॅन्टी मध्ये हिट्रोट्रॉपिक ऑर्गॅनिझम नाही. म्हणजे हिट्रोट्रॉपिकचे टोटल 4 किंगडम. हिट्रोट्रॉपिकचे किती किंगडम झाले? 4. कोणते कोणते? मोनेरा माइट बी ऑटोट्रॉपिक और हिट्रोट्रॉपिक, ऑटोट्रॉपिक और हिट्रोट्रॉपिक, कम्प्लिटली ऑटोट्रॉपिक, कम्प्लिटली हिट्रोट्रॉपिक आणि कम्प्लिटली हिट्रोट्रॉपिक. म्हणजे 4 हिट्रोट्रॉपिकचे. त्याच्यानंतर प्रोकॅरियोटिक आणि हिट्रोट्रॉपिकचे किंगडम. प्रोकॅरियोटिक अँड हिट्रोट्रॉपिक. प्रोकॅरियोटिक म्हणले की ऑलवेज एकच किंगडम आहे प्रोकॅरियोटिकचा. नंबर किती असला पाहिजे? ऑलवेज ओनली 1. चला एका मिनिटात हे डायग्राम ड्रॉ करून घ्यायची. सगळं क्लासिफिकेशन मोनेरा, प्रोटिस्टा, फंजाय, प्लॅन्टी, ॲनिमेलिया एका डायग्राम वरून तुम्हाला RH व्हिटेकरचं क्लासिफिकेशन पूर्ण कळत आहे बा. आणि ते बाकीच्या व्हॅल्यू सुद्धा लिहून घ्यायच्या. मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक किती, युनिसेल्युलर युकॅरियोटिक किती, प्रोकॅरियोटिकचा किती, युकॅरियोटिकचे किती, ऑटोट्रॉपिक किती, हिट्रोट्रॉपिक किती, युकॅरियोटिक ऑटोट्रॉपिक किती, प्रोकॅरियोटिक ऑटोट्रॉपिक किती. लिहिलं का तेवढे? तर बा पहिला किंगडम जो आहे, दिस किंगडम मोनेरा, थोडासा युनिक टाइपचा किंगडम आहे बा. मोनेरा इट इज अ ग्रुप ऑफ प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम. मोनेरा किंगडम कशाचा रे? इट इज अ ग्रुप ऑफ प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम which exhibit the autotropic or heterotropic mode of nutrition. ऑटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन ज्यावेळेस बॅक्टेरिया एक्झिबिट करतात त्यावेळेस
त्या पर्टिक्युलर बॅक्टेरियामध्ये आपल्याला बेसिकली दोन टाईपचे इट विल एक्झिबिट अ 2 टाइप्स ऑफ ॲटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन. कोणते कोणते दोन टाईपचे ॲटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन एक्झिबिट करतात पहा. देर आर सर्टन बॅक्टेरिया विच आर फोटो ॲटोट्रॉपिक इन नेचर. there are certain photoautotropic or they might be chemoautotropic. photoautotropic or chemoautotropic. आता दोन्हीचा मीनिंग काय फोटोऑटोट्रॉपिकचा आणि कीमोऑटोट्रॉपिकचा काय असतं बा. जर एखादा ऑर्गॅनिझम इफ देयर इज अ ऑर्गॅनिझम विच सिंथेसाइज देअर ओन फूड मटेरियल बाय using the light energy, then these organisms are termed as a photoautotropic organism. And if it is using the chemical energy, if it is use the chemical energy to synthesize their own food material, then it is termed as a chemoautotropic organism. If we consider both these group, photoautotropic as well as chemoautotropic, the chemoautotropic organisms are or chemoautotropic bacteria are a primitive bacteria and they are included in a Archaebacteria division. Archaebacteria जो डिव्हिजन बॅक्टेरिया मध्ये इन्क्लूड करायचा आहे त्या आर्किबॅक्टेरिया मध्ये आपण या प्रिमिटिव्ह टाइप्सच्या बॅक्टेरियाला काय करत असतो इन्क्लूड करत असतो. आणि जर बॅक्टेरिया फोटोऑटोट्रॉपिक आहे ऑटोट्रॉपिक असून फोटोऑटोट्रॉपिक आहे लाईट एनर्जीचा यूज करते तर त्यावेळेस त्या बॅक्टेरियाला आपण ऍडव्हान्स बॅक्टेरियामध्ये काय करतो इन्क्लूड करतो. ऍडव्हान्स बॅक्टेरियामध्ये एक्झाम्पल त्या पर्टिक्युलर बॅक्टेरियाचं आहे किंवा बॅक्टेरियाचा डिव्हिजन अगोदर लक्षात ठेवा. दे आर इन्क्लुडेड इन दी यू बॅक्टेरिया और ट्रू बॅक्टेरिया. दोन्ही बॅक्टेरिया प्रोकॅरिटिकच आहेत बरोबर. बॅक्टेरियामध्ये ऑलवेज बॅक्टेरियाला आपण इन्क्लूड करतो एकाच सेम किंगडम मध्ये मोनेरामध्ये प्रोकॅरिटिकच असतात. पण प्रोकॅरिटिक असूनही फोटो ॲटोट्रॉपिक आहेत आणि ॲटोट्रॉपिक मध्ये काय सांगत आपण दे माइट बी अ फोटो ॲटोट्रॉपिक और chemoautotropic. If it is photoautotropic, it is utilize the light energy which is come from the sunlight, which is considered as a inexhaustible source of energy. Inexhaustible source of energy कधीही न संपणारी जी एनर्जी आहे बरोबर आहे. एनर्जीचा सोर्स जो आहे त्या पर्टिक्युलर सोर्स पासून येणारी जी लाईट एनर्जी आहे दिस लाईट एनर्जी कॅन बी ट्रॅप्ड बाय दिस फोटोऑटोट्रॉपिक बॅक्टेरिया and converted it into a chemical energy or into its food material like in photosynthetic plants. जे photosynthetic plants आहेत जसं photosynthetic plant मध्ये जी प्रोसेस होती तशी सेम प्रोसेस या पर्टिक्युलर बॅक्टेरियाद्वारे परफॉर्म केल्या जाते बरोबर आहे. यू बॅक्टेरियामध्ये आपण त्याला इन्क्लूड करतो लाईट एनर्जीचं केमिकल एनर्जी मध्ये किंवा लाईटचं फूड मध्ये कन्वर्जन करणारे बॅक्टेरिया. एक्झाम्पल आहे cyanobacteria which are initially included in the kingdom Plantae. Initially they are included in the kingdom Plantae, but later on these organisms are removed from the kingdom Plantae and placed in a kingdom Monera due to their prokaryotic organization. This organism exhibit a prokaryotic organization. That's why cyanobacteria are removed from the kingdom Plantae and placed in kingdom Monera. म्हणजे ऍडव्हान्स ग्रुप मधून काढा आणि आपण त्याला प्रिमिटिव्ह ग्रुप मध्ये आणून टाकलेले. Why? Because these bacteria exhibit a prokaryotic level of organization or prokaryotic cellular organization. टाइप्स ऑफ सेल मध्ये आपण प्रोकॅरिटिक आणि युकॅरिटिक ज्या सेल सांगितल्या त्याच्यामध्ये याच्या प्रोकॅरिटिक सेल्स होत्या या ऑर्गॅनिझम मध्ये त्याच्यामुळे आपण त्याला प्लांटी मधून रिमूव्ह केलं आणि रिमूव्ह करून त्याला प्लेस केलं कशामध्ये इट इज प्लेस्ड इन अ किंगडम मोनेरा विच इज इन्क्लुडिंग ऑल युनिसेल्युलर प्रोकॅरियोटिक ॲटो और हिट्रोट्रॉपिक टाइप ऑफ ऑर्गॅनिझम. त्याच्यानंतर किमोऑटोट्रॉप्स मध्ये बरेचसे एक्झाम्पल आपल्याला देता येतात ज्यांना आपण कॉमनली आर्किबॅक्टेरिया म्हणतो. प्रिमिटिव्ह टाइपचे सर्वात अगोदर तयार झालेले ऑर्गॅनिझम म्हणजे सगळ्या ऑर्गॅनिझमचे अँसेस्टर्स आपण त्यांना कन्सिडर करू शकतो. प्लांटचे अँसेस्टर, ॲनिमलचे, फंजायचे सगळ्यांचे एक जे बेसिक अँसेस्टर्स आहेत त्या अँसेस्टर्सला आपण आर्किबॅक्टेरिया म्हणतो. त्याच्यामध्ये पीएसबी असेल बरोबर आहे, पर्पल सल्फर बॅक्टेरिया, जीएसबी असेल ग्रीन सल्फर बॅक्टेरिया,
हे जे पर्पल सल्फर बॅक्टेरिया आहेत, ग्रीन सल्फर बॅक्टेरिया आहेत, या सगळ्या एंटायर बॅक्टेरियाजमध्ये आपल्याला किमोॲटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन एक्झिबिट केलेला पाहायला मिळते. अकॉर्डिंग टू दिस chemoautotropic mode of nutrition, this organism utilize a chemical energy which is released during the oxidation of a chemical molecules. एखादा कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक मॉलिक्यूल आहे, त्या पर्टिक्युलर कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक मॉलिक्यूलचं जसं आपण एक्झाम्पल घेऊ, एखादा ऑर्गॅनिझम या C6H12O6 नावाचा जो मॉलिक्यूल आहे विच इज टर्म्ड ॲज glucose, it is under the process of oxidation or respiration. काय होत असते ज्यावेळेस आपल्या बायोलॉजिकल सिस्टम मध्ये किंवा बायोलॉजिकल लँग्वेज मध्ये जर सांगायचं तर ऑक्सिडेशन म्हणजे सिम्पली काय करणं, बॉन्ड ब्रेक करणं आणि कार्बन डायऑक्साइड रिलीज करणं, कार्बन डायऑक्साइड सोबत वॉटर रिलीज करणं. तशी ऑक्सिडेशनची प्रोसेस व्हायली आणि या ऑक्सिडेशनच्या प्रोसेसच्या वेळेस सपोज एक ए आणि बी हा मॉलिक्यूल आहे, या ए आणि बी मध्ये एक बॉन्ड आहे, बरोबर आहे. बॉन्ड आपल्याला माहित आहे दोन पर्टिक्युलर मॉलिक्युल्सला ॲटम्सला एकमेकांसोबत जॉईन करण्यासाठी आपण त्याला फॉर्म करत असतो. तर तो बॉन्ड आपण काय केला, ऑक्सिडाइज केला म्हणजे आपण तो बॉन्ड काय केला, ब्रेक केला. आणि थर्मोडायनॅमिक्सच्या रूल नुसार, अकॉर्डिंग टू द फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, एनर्जी कॅन नॉट बी सिंथेसाइज और नेवर सिंथेसाइज और काय कर एनर्जीचा आपण एनर्जी तयार सुद्धा करू शकत नाही आणि तिला आपण काय बंद काहीतरी असतं मला माहित नाही, तो नॉर बी डिस्ट्रॉयड, नॉर बी सिंथेसाइज, नॉर बी डिस्ट्रॉयड काहीतरी म्हणतात त्याला. तर एनर्जी आपल्याला तयार सुद्धा करता येत नाही आणि डिस्ट्रॉय सुद्धा करता येत नाही. त्याच्यानुसार आपण सांगतो बॉन्ड ज्यावेळेस तुम्हाला फॉर्म करायचा असते त्यावेळेस एनर्जी तुम्हाला इथं काय करावं लागते, इन्व्हेस्ट करावं लागते. आणि ज्यावेळेस तो पर्टिक्युलर बॉन्ड ब्रेक होते त्यावेळेस काय होती, एनर्जी रिलीज होती. आणि ही रिलीज झालेली जी एनर्जी आहे, या रिलीज झालेल्या एनर्जीचा जर फूड मटेरियलच्या सिंथेसिससाठी यूज केला जात असेल, बरोबर आहे, किंवा फूड मटेरियलच्या सिंथेसिससाठी एखादा ऑर्गॅनिझम यूज करत असेल तर त्या टाईपच्या ऑर्गॅनिझमला आपण म्हणतो chemoautotropic organism. Chemoautotropic organism are those organism which use the energy of oxidation or the chemical energy which is released during the chemical reaction. आणि प्रिमेटिव्ह अर्थचं एन्व्हायरमेंट जर आपण पाहिलं तर त्या प्रिमेटिव्ह अर्थच्या एन्व्हायरमेंट मध्ये अशा डिफरंट ऑक्सिडेशनच्या रिएक्शन, बरोबर आहे, इन द ऍब्सेन्स ऑफ ऑक्सिजन लायटिक रिएक्शन्स किंवा स्प्लिटिंगच्या रिएक्शन्स परफॉर्म केल्या जात होत्या, ज्या पर्टिक्युलर रिएक्शन्स मधून एनर्जी रिलीज होऊ लागली आणि ती रिलीज झालेली एनर्जी ह्या ऑर्गॅनिझमनं त्यांच्या फूड मटेरियलच्या सिंथेसिससाठी यूज केली. त्याच्यामुळं या ऑर्गॅनिझम्सला आपण chemoautotropic ऑर्गॅनिझम म्हणतो. एक्झाम्पल लक्षात ठेवायचे आहेत, पर्पल सल्फर बॅक्टेरिया आणि ग्रीन सल्फर बॅक्टेरिया. या पर्टिक्युलर बॅक्टेरियाजमध्ये केमिकल एनर्जी किंवा ऑक्सिडेशनची एनर्जी यूज केल्या जाऊ शकते फूड मटेरियलच्या सिंथेसिससाठी. समजलंय? तर या दोन पर्टिक्युलर युनिक ऑटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन बद्दल लिहून घ्यायचे, फोटो ऑटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशन अँड chemoautotropic मोड ऑफ न्यूट्रिशन. फोटो ऑटोट्रॉपिक लाईट एनर्जी युटिलाइज केल्या चालली फूड मटेरियलच्या सिंथेसिससाठी आणि chemoautotropic मध्ये केमिकल एनर्जी ऑफ ऑक्सिडेशन यूज केल्या चालली मॉलिक्युलच्या किंवा बायोमॉलिक्युलच्या सिंथेसिससाठी, ज्या पर्टिक्युलर बायोमॉलिक्युल्सचा फूड मटेरियलच्या सिंथेसिससाठी कॉमनली त्या ऑर्गॅनिझम मध्ये यूज केला जाऊ शकते. फोटो ऑटोट्रॉपिक प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम अँड chemoautotropic प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम, त्या खालच्या दोन लाईन लिहून घ्यायच्यात. बडके, देवडे, आणि सेकंड एक्झाम आपल्याला घ्यायची आता, कधी देता एक्झाम सेकंडरी झालेल्या तेवढ्या पोर्शनवर 5 किंगडम क्लासिफिकेशन सोडून बाकी सगळा पोर्शन. एक सेपरेट टेस्ट आपण या 5 किंगडम क्लासिफिकेशन सिस्टीमवर घेऊ. खूप डिटेलमध्ये पोर्शन दिलेला आहे त्याचा, प्रत्येक किंगडमचे सायलेंट फीचर, त्याचे युनिक प्रॉपर्टीज, पिक्युलरिटीज. शुक्रवारी 12वीच्या मुलाची एक्झाम आहे बा.
संध्याकाळी 7 वाजता, त्या दिवशी तुम्ही सुद्धा तिथं असताल तर सांगा. एक एक्झाम आपली झालेली आहे. तशीच सेम असेल 25 क्वेश्चन्स, 100 मार्क. शुक्रवारी द्या, म्हणजे दोन्ही पेपर मला काढायचं लक्ष राहते. पुन्हा सोमवार मंगळवार म्हणलं की पुन्हा ते विसरून जाते बा. आज बुधवार आहे, उद्याचा एक दिवस तुम्हाला अभ्यासाला आहे, आजचा दिवस पुन्हा अभ्यासाला आहे. शुक्रवारी चला लक्षात ठेवा सगळ्यांनी, फ्रायडेला आपली एक्झाम आहे 25 मार्काची. 5 किंगडम क्लासिफिकेशन सिस्टीम सोडून बाकीचा पूर्ण एंटायर पोर्शन या चॅप्टरचा. नॉमेनक्लेचर मंडेला नाही रे बरमे, मंडे नाही, फ्रायडे. तसं संडे होया मंडे आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, पण फ्रायडेला आपली एक्झाम असेल.